press the bell icon on the YouTube app and never miss another update. अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीमध्ये मी अनिता आपलं स्वागत करते। आज मी करणार आहे अतिशय सुंदर अशी दही भेळ, चटपटीत अशी लागणार आहे। त्यासाठी लागणारं साहित्य व कृती बघून घेऊया। माझी ही भेळ तुम्हाला आवडली तर सर्वप्रथम माझा चॅनल आहे सबस्क्राइब करायला विसरू नका आणि लाईक व शेअर सुद्धा करा। एक वाटी पिवळी बुंदी, एक उभा चिरलेला कांदा, एक वाटी फरसाण, लाल बुंदी एक वाटी, कोथिंबीर चिरलेली अर्धी वाटी, चाट मसाला 2 चमचे, 300 ग्रॅम दही, 2 चमचे साखर घालून घेतले व अर्धी वाटी शेव। इथे मी खजूर चटणी व हिरवी चटणी केलेली आहे। या दोन्ही चटण्या माझ्या व सांगली स्पेशल ओली भेळ या भागामध्ये पाहायला विसरू नका व मुरमुरे। सर्वप्रथम तर पातेलं घ्यायचे, बाउल वगैरे काही चालेल, त्यामध्ये थोडासा 1 प्लेट एवढा कांदा काढून घ्यायचा। त्यानंतर त्यात फरसाण टाकायचं, त्यानंतर 1-2 चमचे बुंदी टाकून घ्यायचे, त्यानंतर पिवळी बुंदी टाकायचे, त्यानंतर काय करायचं थोडासा चाट मसाला यावर टाकून घ्यायचा, थोडंसं मिक्स करायचं। दही भेळ असल्यामुळे या चटणीचं प्रमाण थोडंसं आपण कमी घालणार आहोत, दही भेळ गोड असते। आता यामध्ये मी घालणार आहे गोड चटणी, त्यानंतर हिरवी चटणी, थोडंसं हळू मिक्स करून घेणार आहे। दही टाकणार आहे साधारण 1.5 चमचा, थोडंसं मिक्स करते। आता यामध्ये मी मुरमुरे टाकून घेणार आहे। एका वेळेला जर एकच व्यक्तीची आपण प्लेट केली तर भेळ ही जास्त स्वादिष्ट आपल्याला लागणार आहे। आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि आता पुढची प्रोसेस करायची। तर प्लेटमध्ये मी टाकून घेतले। आता यावर काय करायचं ना, गोड चटणी थोडीशी पांगून घ्यायची, त्यानंतर हे दही टाकून घ्यायचे। दही आपण आधी मिक्स केले त्यामुळे चटणी भेळ आपली अतिशय सुंदर लागणार आहे। त्यावर टाकायचे आपल्याला ही बुंदी, दोन्ही प्रकारच्या बुंदी आपण यावर टाकून घ्यायच्यात। थोडासा कांदा घालायचा वरून, त्यानंतर चाट मसाला घालून घ्यायचा, त्यानंतर शेव घालायचे, त्यानंतर ही कोथिंबीर घालून घ्यायची, छान अशी तळलेली मिरची त्याला लावून घ्यायची आणि आपली भेळ आता खाण्यास तयार झाली। माझी भेळ तुम्हाला आवडली असल्यास तर माझा चॅनल नक्की सबस्क्राइब करा आणि लाईक व शेअर करायला विसरू नका।